नमस्कार. नमस्कार. तुमचं नाव आणि गाव पत्ता जरा सांगू शकताय? श्री जयसिंग बापू परीट, राहणार भाटणवाडी, तालुका करवी, जिल्हा कोल्हापूर. दाजी, तुम्हाला तुमच्या हातात जे 2 प्रोडक्ट आहेत, हां. अँटॉक्स डी हं, आणि अँटॉक्स टी, हं. हे शुगरसाठी आपण वापरतोय. वापरतो. तर तुम्हाला शुगरचा त्रास किती वर्ष झाला आहे? 6 वर्ष झालं सगळं सर. शुगरचा त्रास आहे 6 वर्ष झालं. 6 वर्ष झाले. मग ह्या 6 वर्षामध्ये तुमच्या आता गोळे कसे चालू आहे? गोळ्या महिना 2 औषध मी खातोय गोळ्या. बरं, 2000 सकाळ आणि संध्याकाळ 2 टाईम आहे का 1 टाईम? 3 टाइम गोळ्या. 3 टाईम गोळ्या चालू आहेत. बरं. बरं, हे आता वापरल्यानंतर हे आता वापर करून किती दिवस झालं? 15-16 दिवस झालं बरोबर. 16 दिवस. 15 दिवस झालं. हं. बरं, या 15 दिवसामध्ये तुमच्या तब्येतीत काय फरक पडला? वजन माझे 1.5 किलो कमी आलेलं आहे. हां. आणि हे औषध चालू केल्यामुळं जवळ शुगर माझी पहिली 273 होती, बरं, ती आता 190-92च्या आसपास आली आहे. म्हणजे एवढे कमी आले. कमी आली आहे. बरं, मग जेवणापूर्वीची किती होती तुमची काय? 273 होती. जेवणापूर्वीची काय 114 होती. 114 होती. हं. आणि आता आता किती आहे? 200 आता 92 आहे. जेवणापूर्वीची 92 आहे. आहे. म्हणजे एवढा मोठा बदल झाला. बदल झाला. बरं, मला सांगा तुमच्या आहारामध्ये किंवा तुमच्या दैनंदिन जे रेग्युलर आयुष्य तुम्ही जगताय, हं. त्यामध्ये तुमच्या फिटनेसमध्ये तब्येतीचा काय त्रास कमी झाल्यासारखं वाटतंय तुम्हाला? वजन माझे 1.5 ते 2 किलो तर कमी आलेलं वाटतं असं अंदाज आहे. म्हणजे चेक केले काल हां. 1.5 किलो कमी झालेले होते. बरं. आणि पूर्ण शरीरात फिटनेस एक हे वाटते चांगल्या पद्धती. हां, थकवा वगैरे असं काही येत नाही. नाही ना? नाही बरं. अजिबात काय नाही. जेवण व्यवस्थित जातंय? जेवण भूक लागते, काही अडचण येत नाही. पचनक्रियेचा काय त्रास? अजिबात त्रास नाही आता. म्हणजे अगोदर त्रास होता 15 दिवसापूर्वी, तो आता मला हे औषध घेतल्यामुळे काही त्रास नाही. होय काय? हां. म्हणजे एकंदरीत तुम्हाला हे जे प्रोडक्ट वापरलं आणि ह्या प्रोडक्ट वापरल्यानंतर जे काय तब्येतीत फरक झालाय, झाला. बदल झालाय, ते बघून तुम्ही समाधानी आहे? आहे समाधान आहे. धन्यवाद.